दिवसांकडे आपला नवरा दुर्मिळ होत चाललाय. संध्याकाळी उशिरापर्यंत भेटही होत नाहीये. जणू त्याला शोधण्याचीच वेळ आली आहे. तिने त्याला तसे बोलूनही दाखवले. तो हसला आणि म्हणाला, ऐकूयात अतुलची कविता, सखी शोधू नकोस ना उगा. कवितेचं नाव आहे श्वास. सखी सखी शोधू नकोस नव्हता, सखी शोधू नकोस नव्हता, मी तर तुझ्यातच आहे. सखी शोधू नकोस नव्हता, मी तर तुझ्यातच आहे. श्वासात डोकाव ना जरा, तुझा प्राण तर मीच आहे. श्वासातील सहवास तुझा, श्वासातील सहवास तुझा मला सतत सुखावतो. श्वासातील सहवास तुझा मला सतत सुखावतो. म्हणूनच श्वासात तुझ्या मी रुंजी घालत राहतो. श्वासांचा परिमळ तुझ्या, श्वासांचा परिमळ तुझ्या अणुरेणूत साठवतो. गंधांच्या मोहातच या क्षणाक्षणाला मोहरतो. गंधांच्या मोहातच या क्षणाक्षणाला मोहरतो. श्वासांचा हा नाद जणू, श्वासांचा हा नाद जणू कृष्ण बासरी ऋणधणते. श्वासांच्या या सुरावटीवर माझे जगणे गाणे होते. श्वासांच्या या सुरावटीवर माझे जगणे गाणे होते. युगामागून युगे जाती, युगामागून युगे जाती, जन्मामागून जन्म येती. श्वास गाण्याची ही लयकारी, श्वास गाण्याची ही लयकारी, मात्र चिरंतन झंकारती, मात्र चिरंतन झंकारती. रोजच्या धावपळीच्या आयुष्यात काहीतरी बदल हवाय हे त्याच्या लक्षात आले. दोघेही त्या आठवड्यात सिनेमाला गेले. मित्रांबरोबर एक गेट टुगेदर केले. मग छान मस्त अशी ट्रिपही करून आले. दोघेही अगदी ताजे तवाने झाले. ऐकूयात गाणे मन उधाण वाऱ्याचं. केदार बाहेर गेला ना, ऐक ना, ट्रॅकला जरा गोंगाट आहे. काय करते? नाही, मी चालू करतो, तू बसून बघ. ट्रॅक नाहीये एवढा चांगला.
झुळझुळते गुणगुणते कधी गुंतते हरवते कधी कधी डोळ्यांच्या डोहात पार बुडते तळमळते सारखे बापडी कळत का भरकटते कधी मोहाचा चार क्षणाला मन हे वेडे भुलते जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का चुकते आपणे तरी मासांच्या मागे पडते उधाण मायाचे तूच पावसाचे पाहोते बेवार कसे नाही भरते मन उधाण मायाचे तूच पावसाचे पाहोते बेवार कसे नाही भरते मन उधाण मायाचे दिवसामागून दिवस महिने वर्षे उलटत होती. दोघेही कधीच आईबाबा झाले होते. आयुष्यात स्थिरता आली होती. अशाच एका सायंकाळी आपल्या सहजीवनाचा मागोवा घेताना तो म्हणाला, सखी क्षण तुझे नि माझे. ऐकूया अतुलची स्वरचित कविता. क्षण तुझे नि माझे आपल्या सगळ्यांचीच कविता आहे. सखी सखी क्षण तुझे नि माझे सखी क्षण तुझे नि माझे असती सदैव ताजे सखी क्षण तुझे नि माझे असती सदैव ताजे क्षण चोरून पाहण्याचे क्षण चोरून पाहण्याचे क्षण डोळ्यांनीच बोलण्याचे क्षण उगाच हसण्याचे हसून मग फसण्याचे क्षण चिडविण्याचे क्षण चिडण्याचे क्षण रुसण्याचे क्षण रुसवा काढण्याचे सखी क्षण तुझे नि माझे असती सदैव ताजे क्षण वाट पाहण्याचे क्षण ओझरत्या भेटींचे क्षण हुरहुर लागण्याचे क्षण मोगरा माळण्याचे क्षण मिलनाचे क्षण मिठीत विरघळण्याचे क्षण वाहून जाण्याचे क्षण भान विसरण्याचे सखी क्षण तुझे नि माझे असती सदैव ताजे क्षण मातृत्वाचे क्षण पितृत्वाचे क्षण मातृत्वाचे क्षण पितृत्वाचे क्षण नवजीवनाचे क्षण नव उन्मेषाचे क्षण चिंतांचे क्षण चिंतांचे क्षण मिळून लढण्याचे क्षण एकमेका जपण्याचे क्षण सावरण्याचे सखी क्षण तुझे नि माझे असती सदैव ताचे क्षण वेदनांचे क्षण हळूवार फुंकरींचे क्षण डोळ्यातील अश्रूंचे अलगद ओठांनी टिपण्याचे क्षण कळत नकळत चुकांचे क्षण पश्चात्तापांचे क्षण जिव्हारी लागण्याचे क्षण क्षमा करण्याचे सखी क्षण तुझे नि माझे असती सदैव ताजे क्षण मनातील एकांताचे क्षण मनातील एकांताचे जरी असती परस्परांचे क्षण मनातच साठवण्याचे जणू बंद कप्प्यात ठेवण्याचे क्षण मनातील एकांताचे जरी असती परस्परांचे क्षण मनातच साठवण्याचे जणू बंद कप्प्यात ठेवण्याचे क्षण नसतात क्षणैक क्षण नसतात क्षणैक क्षण अक्षय काळाचे क्षण नसतात क्षणैक क्षण अक्षय काळाचे क्षण पिंपळ पान क्षण निरंतर जगण्याचे क्षण पिंपळ पान क्षण निरंतर जगण्याचे सखी क्षण तुझे नि माझे असती सदैव ताजे सखी क्षण तुझे नि माझे असती सदैव ताजे. तर मंडळी, अशी ही तुमची आमची गोष्ट. आपल्या सर्वांची ही आनंद यात्रा अशीच चालत राहो या शुभेच्छा.
धन्यवाद. पाच वाजले ना. त्यांना